नमस्कार, प्रणिताच रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत। तर आज आपण बनवणार आहोत पोह्यांचे कुरकुरीत असे कटलेट्स आणि ते पण घरच्या घरी। तर बघूया त्यासाठी काय साहित्य लागणार आहे। इथे मी मोठी वाटी जाड पोहे घेतलेले आहेत, 2 मोठे आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत, 1 मोठा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, 4 टेबलस्पून तांदळाचे पीठ, 2 हिरव्या बारीक कापलेल्या मिरच्या, हळद पावडर अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा धन्याची पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, जिरे आणि मिऱ्यांची पावडर अर्धा चमचा, लिंबूचा रस, मीठ आणि तेल आणि 2 ते 3 ब्रेड्स लागणार आहे आपल्याला। प्रथम आपण पोह्यांमध्ये पाणी टाकून त्याला साधारण 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपल्याला चांगल्या प्रकारे भिजू द्यायचे आहेत, कारण हे जाड पोहे आहेत आणि ते व्यवस्थित मॅश होण्यासाठी आपल्याला ते भिजणं आवश्यक आहे। तर 2 ते 3 मिनिट आपण यांना भिजू देणार आहोत। पोहे भिजेपर्यंत आपण हे उकडलेले बटाटे किसणीने छान किसून घेऊया। आपले पोहे आता भिजून झालेले आहेत, साधारण 2 ते 3 मिनिट झालेले आहे। आता आपण याचे सर्व पाणी निथळून घेऊया। संपूर्ण पाणी निथळलेलं आहे। आता आपण त्यामध्ये हा जो आलू किसलेला आहे तो टाकूया। चिरलेला कांदा, 4 चमचे तांदळाचे पीठ, हळद, तिखट, हिरव्या मिरच्या। आपल्याला थोडं तिखट पाहिजे असेल तर आपण त्यामध्ये अजून तिखट मिरची टाकू शकतो। इथे मी थोडी मिऱ्यांची पावडर सुद्धा घेतलेली आहे, त्यामुळे त्याला तिखटपणा येतोच। चाट मसाला आणि नंतर मसाला, थोडा लिंबाचा रस ऐवजी आपण त्यामध्ये आमचूर पावडर सुद्धा घेऊ शकतो। त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीर। तर हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। अशा प्रकारे आपण हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे। आता आपण गॅसवर कढई ठेवून तेल गरम आपण याचे लांबट आकाराचे कटलेट्स करून घेऊया। प्रकारे मी कटलेट्स करून घेतलेले आहेत लांबट आकारामध्ये। आपल्याला आवडत असल्यास आपण गोल आकारात सुद्धा त्यांना करू शकतो। आता याला आपण थोडा ब्रेड क्रम्स लावून त्याला तळून घेणार आहोत। तर अशा प्रकारे आपल्याला याला या ब्रेडच्या चुऱ्यामध्ये बुडवून तळून घ्यायचं आहे। तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे, त्यानंतरच कटलेट्स तळायला टाकायचे आहे। आणि 3-4 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला गॅस मीडियम करायचा आहे, नाहीतर आपले कटलेट्स तुटण्याची शक्यता असते। या प्रकारे मी सर्व कटलेट्स तळून घेते। तर अशा प्रकारे तळलेल्या कटलेट्सला आपण टिश्यू पेपरवर किंवा एखाद्या कागदवर काढून घ्यायचं आहे। तर तयार आहेत आपले पोह्यांचे कटलेट्स आणि तेही रेस्टॉरंट स्टाईलने। तर आपण ते पुदिना चटणी किंवा टोमॅटो सॉस सोबत सहज सर्व करू शकतो। रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका। अशाच पुढील नवनवीन रेसिपींच्या नोटिफिकेशन मिळण्यासाठी सबस्क्राईब बटनासमोरील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत। थँक्स फॉर वॉचिंग।